या तू तिकडे सरक बघा. झालं की तुझं करतोस ना?
लाडकेगाव देवीचा श्री काळकाई देवीचे हा खेळ केव्हापासून चालू झालाय असं मला जरा विचारून आपल्या पाहिजे. म्हणजे असं काय कसं खेळ चालतं आणि ह्या काय खेळामधून मार्गदर्शन जर आम्हाला दाखवायचं आम्हाला देवीच्या कृपेने बरोबर. आज या ठिकाणी उपस्थित गावचे पोलीस पाटील, खेळी मंडळी सर्व, सुरेश सिगोल, महेंद्र भांबीड, सर्व खेळी 14 खेळी आम्ही असतो. परंतु आम्ही पहिली होळी लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी पासून आम्ही संपूर्ण खेड तालुका बोला ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आमचे सर्व पाय देऊन किंवा जेवणाची सोय, नाश्त्याची सोय सर्व असते. नवसामुळे आम्ही प्रत्येक गावागावातनं जातो. देवी नवस जिंकते. ह्या वर्षाला गेलो दुसऱ्या वर्षाला नक्कीच तिथं आम्हाला स्वागत करतात. तसेच ही खिली मंडळी आहे, खरोखर जवळजवळ 15 ते 20 दिवस त्यांच्या ढोबराला साल राहत नाही. तरी सुद्धा आम्ही पाठीवरती महेंद्र भांबीड, सुरेश शिवत, मी वचन शिवत असतात. त्यांना सांभाळून कुठलाही वाद न होता गावात जवळजवळ आता अजून आम्ही ही दुसरी वेळ आहे गावात, उद्या तिसरी वेळ शिगोनवाडीमध्ये शिंदवाडी, सकपालवाडी, रगडवाडी, लास्ट पण आपला तिथपासून आम्ही कुठलाही वादविवाद न करता, कुठलाही भेदभाव न ठेवता आम्ही हा सर्व कार्यक्रम आम्ही पार पाडतो. ज्या टायमाला जोपर्यंत शिपना होत नाही त्या टायमाला साज आमचा उतारतो. त्याच्यानंतर आम्ही खेळ बंद करतो. तो काय लोक असे आम्हाला बोलतात की लग्नामध्ये आम्हाला आमच्याकडे तुम्ही याल का, मला असं होत नाही. हा खेळ आहे शिमग्याचा आहे, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. सुभाष मुकनाक म्हणून सर्व ओळखतात. तर शिपना झाल्यानंतर आम्ही हा खेळ करत नाही. भरपूर आम्हाला मागणी असते की लग्नामध्ये लग्नाच्या वरातीला या, ह्याला या, त्याला आम्ही ते करत नाही. म्हणला आम्ही शिपना झाल्यानंतर शिपण्यापर्यंत आमचा खेळ चालू असतो. त्याच्यानंतर आमचा नाही. पण मी असं ऐकलंय की आपली श्री काळकाई देवी नवसाला पावते असं मी ऐकलंय. खरोखर गोष्ट आहे का? हो, खरोखर. आणि लोकांच्या मनात असं वाटतंय की खरोखर आपली नवसाला पावणारी देवी आहे. पावते. तेव्हा असा सर्वांचा आशीर्वाद आम्हाला सगळे राहावा. श्री काळकाई कृपेचे होते.